लावर मिळत होते. सेंटरमधून तार वायरिंग. नमस्कार मित्रांनो, आपण हरंगो स्टेशनवर एक व्लॉग बनवत आहे. बघू स्टेशनमध्ये आत्ता आलोय तर बघू कसं कसं काय काय किती स्वच्छता आहे, काय काय स्वच्छ ठेवतात का नाही. मला तर स्वच्छता काही दिसना गेली इथं. जिकडं बघा तिकडं प्लास्टिकच्या बाटल्या काही पण टाकलेलं आहे, कचराच केलेला आहे सगळं. जसं लातूर स्टेशनला साफसफाई वगैरे कंटिन्यू चालू असते तसं इथं काही चित्र दिसत नाही मला. इथं आल्यापासून सगळं बघितलं, स्टेशन पूर्ण स्टेशन ठिकठिकाणी घाण दिसते. पटरीवर घाण आहे. रेल्वेचं दुर्लक्ष दिसतंय स्टेशनकडं. वाटलं मित्रांनो हरंगो रेल्वे स्टेशन.